10 लिटर 10-15 लिटर दूध खाऊचा 15 लिटर दूध आहे 15 लिटर पोटभर एवढं सगळं आणि 15 लिटर दूध आटला त्याला मसाल्याची तयारी करा ए ते 5 लिटर 5 देतो 5 लिटर 5 देतो 10 लिटर मी 5 देतो 15 झाला 15 लिटर बस झाला पण काय देतो नाश्त्याचा तात अरे हवे तेवढा दूध पियायचा बिस्किट आणि बिस्किट नाही रे काय हे ओरिओ आणि दूध असून गावची काय ओरिओ घराकडे माय मारी काय हे पाणी होई ना ते का ओरिओ झालो कोणी काय काय झालेलं लक्षात हसत राहू पैसे देऊन मोकळे झाला 300 रुपये दिले हसत राहू गोंधळ होत मग अरे हो काय तर मागायची अरे आईस्क्रीमचा चालला रे थांब जरा एवढं साचला खारी पॅकेज दे रे काहीतरी गुगल पे माझा बंद पडला म्हणून जरा गडबड झाली होय नाही तर कसं घरात असतो ना पेटीएम नाही चालू काय कर कायच देऊ नको खडखडे लाडू हे बघा पवारने आमच्या बक्षीस दिल्यानंतर 501 रुपये दिल्यानं पवारनीचे जोरदार टाळे वाजून स्वागत कर गे हा वा लेडीज मंडळी आमच्या ऐकत नाही नाचण्याच्या बाबतीत आग करून टाकीत सगळ्यांची कोणाक बांधाय कोजागिरी हो तोपर्यंत दूध साठवून ठेवा 4 दिवसाचा पहिली सुरुवातच तुका चांगलेली आहे करू पहिली कोण नव्हता एकटीच होती ती नाच म्हणून आमका जमीन करूची लागत नाही कोण खयचं कोकण कलश कोकण नवीन चॅनल खोलल्या नाही ना अगे पण एवढी नाचलच पण एक दिवस म्हणून बाबा मी देते आता काहीतरी पार्टी माझ्या बापसाची पेंड आहे काय काय लाडक्या भावाने एवढे पैसे दिले आणि ते खालं 10 लिटर 10-15 लिटर दूध खाऊचा 15 लिटर दूध आहे 15 लिटर पोटभर एवढं सगळं आणि 15 लिटर दूध आटला त्याला मसाल्याची तयारी करा ए ते 5 लिटर 5 देतो 5 लिटर 5 देतो 10 लिटर मी 5 देतो 15 झाला 15 लिटर बस झाला बाकीचा तो बबलो सांगता साखरनी पावडर कोण देणार बबलो सांगता साखरनी पावडर कोण देणार पावडर देतोय मी चाय पावडर 15 लिटर साखर काय ते बघायचा पातेला आणि त्याच्यात वाचायचा किती एवढी लागा एवढी कशी आहे 5 किलो नाही लागत मग ताच म्हणतं एवढी नाही लागतली 2 किलो मॉप झाली 2-2.5 किलो 2-2.5 किलोच लागतली साखर मसाला कोण देत तुला आता चाय पावडर हवी तर देतय मी किती लागतं 4 पाकिटाच माझ्याकडे आताशी मसाल्याचं मिळतं ना आता पाकिट वाटलं तू देतो की काय आता मला सांगा याने आईस्क्रीम उद्या ठरवल्यानी कोजागिरीक दूध झाला दूध नको मग ते मसाल्याची बाकीडच राहुली ते तू दे ती काय द्यायची अजून म्हणत मी देतय म्हणून हे बाबा टेबलर बसान ना काय तर ठरूचा थंय पाठी काय बसा मसाल्याची पाकिट आणूची घे सांगा काय तर उद्याच तसा फिक्स करूचा आमका तुम्ही एकान जबाबदारी घ्यावा ग्लासांचा लयच भारी काम केलं ग्लासा म्हणताय मी देतोय म्हणता कोण नसतं रे एवढी तू नको ती मिक्सर मोडून टाकशी तू तू आणि फुल करू 60 रुपये लिटर मी तुका 300 रुपये पाठवतो गुगल पे करतो पाकिटात घेऊन हे उद्याचा कोण देता पण त्याला ह्यो आता देताय म्हणता मग राग येते का
राव तो पती देता ग्लासात येते बोललो तशी मी उदे ती आणलेली साखर कोण देतो ना? एवढीशी नको 200 तयार झालो हा. साखर ग्लासात दी. 200 रुपये देतात रे. 200 रुपये देते म्हणतात कोजागिरी मसाले बिसाले आणतलाच उद्या साखरेत पैसे. 200 रुपये देणार होते मसाले बिसाले काय घेतलाच साखर आणि ते या करतात. काय म्हणतो मसाला करतात तू साखर दी हे लिहून घे कोण कोण देऊच्यात ते आताच नंतर गडबड नको. कोजागिरी लय लांब राहुली या उद्या बघायचं. कोजागिरीत परत आम्ही असं बदलू शकतो. बदलू शकतो कोण काय देतो तात नाश्ता तात अरे हवे तेवढा दूध पियायचा. तात नाश्ता दुधतात. ना तुझ्या बिस्किटा पोट भरवतो याचा. बिस्किट आणि बिस्किट नाही रे काय हे ओरिओ आणि दुधासून गावची काय ओरिओ घराकडे माय मारी करे हात होईनार ते का ओरिओ झालो. कोणी काय काय झालेलं लक्षात आहे हसत राहू आम्ही पैसे देऊन मोकळे झाला 300 रुपये दिले. हसत राहू शकतो गोंधळ होत मग आमचे मय देऊन याच्याकडे पोच करा ते 200 दे. काम काय मग काय साखरे वालो 200 रुपये उद्या देतो. अरे हो काय तर मागायची अरे आईस्क्रीमचा चालला रे थांब जरा. ही देऊ दे ना काका एवढं साचला. अरे आईस्क्रीम आधी नाश्ता करा नंतर खायचं. हा मग वर त्याच्यावर काय देतो नाश्ता बघू आईस्क्रीम हे देतात ना उद्या नाही रे पण त्याच्या वर काहीतरी खारी पॅटेज दे रे बघ काहीतरी. गुगल पे माझा बंद पडला म्हणून जरा गडबड झाली. होय नाही तर कसं घरात असतो ना पेटीएम नाही चालू. काय कर कायच देऊ नको खडखडे लाडू खाडी काय लाडू का मांजरा खातात आमच्या मांजराकडेच खातात. आई माया तुका 4 दिवस काय घालूक नको होय ना. बघा तो हिशोब मारू घेतले आणि तो बघ काय किती दूध किती. आणि काय आलं हा उद्याचा का बोला देता ना कोण देता उद्या आईस्क्रीम म्हणा. बायका देतात ना ही दोघांनी जबाबदारी घ्यावा की झाला विषय. छोटे आईस्क्रीम देतात ना बायका काय तर करते आता उद्याचा फिक्स झाला तुम्ही बायकांनी काय हे बघा पवारने आमच्या बक्षीस दिल्यानंतर 501 रुपये दिल्यानं देऊन टाकणार. साखरेचं मागलं पवारनीच्या जोरदार टाळे वाजून स्वागत कर गे. हा वा काय करताय माहिती जरा दे बोला नको सगळ्या याचं काय काय होतं आता बघायचं. या आता विषय झालो उद्याचा विषय आता हे पण ना उद्या आईस्क्रीम कटले मोठ्या बारक्या नाही कटले. अरे बारके अवलंबून नको देऊन काहीतरी खाऊ देऊन दे नाही तर नको देऊन दे पण तू काहीतरी आमचं तुझ्यावर नाव आहे माझ्यावर आहे. काय म्हणतो नारळ आणलं की त्याची कचोरी कधी उद्या सांगा ना कुठं उद्या दे आपण डायरेक्ट कोजागिरी वाटूया देऊन दे तू काय देतो सांगतो पिशी देऊन ठेव काहीतरी उद्या दे सकाळी कोजागिरी काय करू आमच्याकडे आम्ही करतो सगळं काय करतो पोयच सांगतात. पवारांच्या वाढदिवसाबद्दल देऊची हा चला तू उसळ नाही ते लाडू ते उद्या हा पवारांचा वाढदिवस होतो ना आज. हा उद्या चला सगळं होऊन जाऊन खेपेल बरेच जण 3 दिवसाचे आपले रवलेले होते 3 दिवसाचे रवलेले होते. बरोबर आहे पण आधी काय करणार होता आधी म्हणजे मयक तयारी प्लेटिंगची करूची लागत. लेडीज करणार गांधी पोहे झाले रे आज जेवण आपण काय केलं उसळ चतुर्थीत आपण उसळ चतुर्थीत मॉप खाली अजो तू नावच काढीत नाही करा उद्या नको तेल लय जातात तेल लय लागतात एका वड्यांका तेल लय लागतं. झाला
ग्लासांचा मोफच मोठा काम घेतलं पण झाला केवढं मग ती पण आणून दे काय माहिती नाही 50 पॅकेट 50 रुपयात मागवलं अरे पण थंय जाऊचा परत जशी काय व्हायची बाकी घरचं हे उद्या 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 ठेवून दिली सकाळी घेताय तुझ्याकडे आता काढलं तर म्हणण्या सकाळ आता नको होय, पुरं करती खाऊन पुरे करते उद्या उद्या अगे प्लेट खाल्ली तरी ते सगळे कोण मोपा मोपा हा ठेवून दे बरं मोपच भाऊ तू उद्या सकाळी दे तू काय करू तर मंडळी उद्याचो आणि कोजागिरीचो प्रोग्राम चाललो काय काय करूच आता त्यामुळे सगळी गडबड आपण पाठी आहे आणि तुझ्या माहितीत काय तर मग मेंदू ओढू दे महाराज काम